शौनाक ब्लास्टर बाबू नाव दवरला उपेंद्रान वाढवून घातली मागले ऑप्शना गेला उपेंद्रान वाटलं ए रा ही पिस्तुले राबायला व्हिडिओ कॉल करतो मरे राव गिरा हॅलो आंटी कोण रे तो सांगतलो तेका म्हणले हेका मला कितले धैर्य असल्यार तुमका घराकडे येऊन म्हाका विचारा खऱ्या ना आंटी आम्ही कोणा काय सांगू ना कळले हिंगा तिंगा सांगनाक नाका चल्ले सांगनात ना आंटी आम्ही कोणा काय सांगू ना पुरा खर्ची तुम्ही आम्ही कोणा किती सांगले रे ना आम्ही कोणा काय सांगू ना नी मागील गोवाक शिकयतले तुम्ही ए आंटी तसं म्हण नाका आम्ही तुझ्या गोवा शिकायच म्हणून येतात झगडे लायतात आणि जवळच्यान तरी 5 दिस केलेला तुझ्या गोवा आमच्या उड्या आपण येयलोच ना मेरा आता येयलो तरी असं मेवळत ना तुझ्या गोवा तुम्ही कित पोसता रे म्हाका तुम्ही पोसतात म्हाका ना गे आंटी आमच्या जायना गे तुका पोसपाक राव यांक विचारता पोसपाक एक पॅक म्हणल्यार आमकां 4 आणणार किती पोचपा हांव रील्स केल्यार खिचले तुम खिचले तू रील्स करीत राव आम्ही पळयता तुगे रील्स आम्ही सगळे पळयता भडकतात तुम्ही तुमका पळवू जायना जाल्यार गप्प रावा रे ते काय भडकयतात मागील गोवाक रील्स करनाका म्हण सांग म्हण बायलेक वयल्यान आम्ही तुगे गोवा सांगता तुझी बाय रील्स बरी करता म्हणून हा तो एक पिंडक त्यांच्या बरोबर तुम्ही बिन पिंडकच दिसता पिंडक म्हाका कितें रे ती सांगता गोळी पिंडक आनी आम्ही पिंडक खंय आम्ही पिंडक आंटी आम्ही पिंडक तुम्ही बिन पिंडकच दिसता आणि कोण मेंढक तू